नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वीतील इंग्रजी या विषयातील द फॉल ऑफ ड्राय पार्ट फर्स्ट इंग्लिश वर्कशॉप पाहणार आहोत। तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा। सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत। आणि मित्रांनो, मी तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो की याचाच चिटचॅट म्हणजेच वॉर्मिंग अप या प्रश्नाची सुद्धा उत्तरे दिलेली आहे। वेगळा व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला इथे येत असेल बघा आय बटनवर, आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी सुद्धा ती लिंक देऊन टाकेन, तिथून तुम्ही तो बघू शकता। मित्रांनो, जर काही डाऊट असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी त्याचा रिप्लाय देईल। मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच प्रकारचे म्हणजेच एज्युकेशनच्या रिलेटेड व्हिडिओ या चॅनलवर येत राहतील। मित्रांनो, जर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन नाही केले असेल तर लवकर जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। त्यावर लेटेस्ट अपडेट्स तुम्हाला मिळत जातील एज्युकेशनची रिलेटेड। मित्रांनो, इथे आपल्या पूर्ण इंग्लिश वर्कशॉप प्रश्नांची उत्तरे संपलेली आहेत। त्यामुळे अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया।